12वीची परीक्षा तर झाली, पण प्रवेश परीक्षांचं काय? अरे मग परफेक्ट अकॅडमी आहे ना. जेईई, नीट आणि MHT-CET या प्रवेश परीक्षांसाठी कोकणातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजेच परफेक्ट अकॅडमी. घेऊन येते 50 दिवसांचा क्रॅश कोर्स, दररोज 6 तासांचं लेक्चर्स, कोटा आणि हैदराबाद येथील तज्ज्ञ मार्गदर्शक, 1000हून अधिक पानांचं रिझल्ट ओरिएंटेड स्टडी मटेरियल, 30हून अधिक सराव परीक्षा, प्रशस्त हॉस्टेल आणि मेसची सोय, अद्ययावत क्लासरूम्स. 2022 मध्ये नीट परीक्षेत 3 विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBS साठी प्रवेश. गेली 4 वर्ष MHT-CET परीक्षेत सिंधुदुर्गात पहिला नंबर ठरलेलाच. सिंधुदुर्गातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. गेल्या वर्षी तब्बल 18 विद्यार्थ्यांनी MS-CET मध्ये मिळवले 90% अधिक गुण. चला तर मग वाट कसली पाहताय? आजच आपली सीट नक्की करा. संपर्क 9325 01 74 58 किंवा 9543 13 93 34. आमचा पत्ता परफेक्ट अकॅडमी, जिजामाता चौक, ओरोस. वेंगुर्ले तालुक्यातील केळूस कालवी बंदर इथे ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवाच्या पिल्लांना काल जीवनदान देत समुद्रात सोडण्यात आलं. गावातीलच हेमंत शिरटकर या तरुणानं दुर्मिळ अशा ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवांच्या 4 अंड्यातून काल पिल्ल बाहेर आली. कासव मित्र हेमंत शिरटकर यांनी त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडत जीवनदान दिलं. या कासवाच्या वेळीचा काळ प्रामुख्याने नोव्हेंबर ते मार्च असा असतो. साधारणतः रात्रीच्या वेळी मादी अंडी घालते. एका वेळीच्या हंगामात 1 ते 3 वेळा साधारणतः 20 ते 28 दिवसांच्या अंतरानं अंडी घातली जातात. एकाच वेळी 100 ते 200 अंडी घातली जातात. 45 ते 55 दिवसात ही अंडी नैसर्गिकरित्या उगतात. सद्यस्थितीत कातडी व तेल काढण्यासाठी प्रौढ कासवांची हत्या केली जाते. तसंच अंड्यांचा खाद्य म्हणून उपयोग केला जातो. त्यामुळे ही जात सध्या संकटात सापडली आहे. त्यामुळे भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972 नुसार या जातीच्या कासवांना संरक्षित करण्यात आले. प्रशांत रेवणकर, कोकणशाही, कालवी बंदर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.